नमस्कार, टेस्टी डिलाईट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या मनाचा तुकडा, खूपच लोकप्रिय काजू कतली. सगळ्यांचा फेवरेट आणि या सणाच्या सीझनचा शो स्टॉपर. ही काजू कतली आपण पाक न करता फक्त 2 साहित्याचा वापर करून बनवणार आहोत. घरच्या घरी मिठाईवाल्यांसारखी आणि खाताक्षणी तोंडात विरघळणारी काजू कतलीच्या प्रवासाला सुरुवात करूया. काजू कतली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे काजू. काजू घेताना चांगल्या क्वालिटीचे काजू घ्या आणि नीट निवडलेले काजू घ्या, कारण एक काजू खराब असेल तर सगळी कतली खराब होणार. इथे मी 2 कप तुकडा काजू घेतलाय. तुकडा काजू घेतल्याने ग्राइंड करताना सोपं जातं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खे काजू घेतले तरी चालतील. आता काजूमध्ये पाणी घालून काजू स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याला जी मळी असेल ना ती निघून जाईल. असं चोळून चोळून धुवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, असं चोळून चोळून धुतल्याने काजूला असलेली मळी निघून आली आहे. अशा प्रकारे हे काजू 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे. 2 ते 3 वेळा हे काजू धुवून झाल्यावर त्याच्यामध्ये सर्व काजू बुडतील इथपर्यंत पाणी घालूया. आणि इथे मी 4 टेबलस्पून दूध घेतलंय. हे दूध घालून हे काजू 2 तास भिजत ठेवूया. दूध घातल्याने काजू कतलीला मस्त पांढरा शुभ्र कलर येतो. आता आपण हे 2 तासांनी बघूया. 2 तास झालेत. तुम्ही पाहू शकता काजू मस्त भिजलेत आणि भिजत ठेवल्यामुळे थोडेसे फुगलेत सुद्धा. काजूत भरपूर हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन असतं, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. पण आज आपण या काजूचा उपयोग मिठाई बनवण्यासाठी करणार, की जी ऊर्जा तर देईलच पण गोडवाही मस्त देईल. आता या काजू कतलीतील सर्व पाणी निथळून काढूया. सर्व पाणी निथळून झाल्यावर हे सर्व काजू मिक्सरच्या भांड्यात घालून ग्राइंड करून घेऊया. मी इथे मिक्सरचं मोठं जार यूज करते, म्हणून सगळे काजू एकदाच घालून घेतलेत. तुम्ही जर छोटं भांडं यूज केलं तर थोडे थोडे ग्राइंड करून घ्या. आणि दुसरं म्हणजे आपल्याला हे काजू पल्स मोडवर, म्हणजेच मिक्सर चालू बंद करून सुरुवातीला पाणी न घालता ग्राइंड करून घ्यायचे. आणि नंतर थोडं थोडं पाणी, म्हणजे 2-2 चमचे घालून ग्राइंड करायचं. मला किती पाणी लागलं ते मी नंतर सांगेलच. हे बघा, आपले काजू ग्राइंड करून झालेत. मला हे मिश्रण बनवायला बरोबर 4 टेबलस्पून पाणी लागले. कधी कधी काय होतं, मिक्सरच्या जारवर डिपेंड असतं की कसं ग्राइंड करतं, त्याप्रमाणे तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. पण एकदम जास्त पाणी घालू नका, कारण काजूची पेस्ट जास्त पातळ होईल आणि मग ते शिजवायला जास्त वेळ घेईल. हे बघा, असं थोडंसं रवा टेक्स्चर असलं पाहिजे. हे सगळं मिश्रण एका पॅन मध्ये काढून घेऊया. आता या मिश्रणात साखर घालून घेऊया. आपल्याला इथे पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर साधी साखर मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकली तरी चालेल. इथे आपण 2 कप काजू घेतले होते, त्याकरिता 1 कप साखर घेतली आहे. मिठाईवाले याच्यापेक्षा जास्त साखरेचा वापर करतात, पण आपण घरात करत आहोत ना, म्हणून थोडं कमी गोड करणार आहोत. पण तरी सुद्धा आपली काजू कतली मिठाईवाल्यांसारखीच बनेल. काजूची पेस्ट आणि साखर मस्त एकत्र झाली आहे. आता हा पॅन स्टोव्हवर ठेवून हे मिश्रण शिजून घेऊया. तुम्हाला हे मिश्रण आता खूप पातळ वाटेल, पण नंतर शिजून झाल्यानंतर मस्त घट्ट होणार. मिश्रणाला सारखं ढवळत राहा. मिश्रण सोडून कुठे जायचं नाही बरं का, नाहीतर मिश्रण पॅनला चिकटेल. या मिश्रणाला कच्चा वास नाही राहिला पाहिजे. या स्टेजवर कमी आचेवर शिजवा, कारण काजूमधील नैसर्गिक तेल आणि साखर गरम होताना मिश्रणाला योग्य टेक्स्चर मिळवायला मदत होते. आणि हे मिश्रण शिजवण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, कारण हे मिश्रण चिकट असल्यामुळे पॅनला चिकटतं. म्हणून शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा. तुम्ही पाहू शकता, आपलं आता मिश्रण मस्त थोडंसं थिक झालंय. आता त्याच्यात थोडीशी वेलचीची पूड घालून घेऊया. वेलचीची पूड घातल्याने काजू कतलीला मस्त फ्लेवर येतो. जेव्हा आपण दुसऱ्या पद्धतीने काजू कतली बनवतो, म्हणजेच काजू कोरडेच मिक्सरला वाटतो, तेव्हा काजूमधील तेल सुटून काजू मिक्सरमध्ये चिकटतात आणि त्याची फाईन पेस्ट करायला भरपूर वेळ लागतो. अशा प्रकारे काजू भिजून मिक्सरमध्ये वाटून घेतलं तर पटकन ग्राइंड होतात. हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिटं असंच शिजून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर असं थोडंसं मिश्रण प्लेटमध्ये घेऊन चेक करून घ्यायचं.
थोडंसं थंड करून अशी गोळी तयार करून बघायची. मिश्रणाची अशी गोळी तयार झाली की समजायचं आपलं मिश्रण काजू कतलीसाठी तयार आहे. आणि जर गोळी तयार झाली नाही तर अजून थोडा वेळ मिश्रण शिजून घ्या. आता हे मिश्रण गरम असतानाच एका बटर पेपरवर काढून घ्यायचं आणि मस्त सॉफ्ट मळून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकचा पेपर सुद्धा घेऊ शकता, पण प्लास्टिक पेपरमुळे हाताला चटके बसतील, म्हणून शक्यतो बटर पेपर घ्या. आता आपला गोळा मस्त मळून झालाय. इथे मी एक परात घेतली आहे. त्याला थोडं तूप लावून त्याच्यावर हा असा बटर पेपर लावून त्याच्यावर हे मिश्रण घेऊन लाटून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू कतली जाड पातळ लाटू शकता. हे मिश्रण लाटून झाल्यावर अर्धा तास फॅन खाली ठेवा. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाहीये, फक्त फॅनच्या हवेवर थोडा वेळ ठेवा. अर्धा तासानंतर मिश्रण थोडंसं ड्राय झालं की त्याच्यावर वर्क लावून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सोनेरी किंवा चंदेरी वर्क लावू शकता. वर्क लावणं ऑप्शनल आहे, पण आपल्या काजू कतलीला मार्केटसारखा लुक देण्यासाठी आपण इथे वर्कचा वापर करत असतो. वर्क लावून झाल्यावर त्याचे आता डायमंड शेपमध्ये पीसेस कट करून घेऊया. इथे मी रुलरचा वापर करून कट करून घेते, म्हणजे आपली काजू कतली व्यवस्थित कट करता येईल. तुम्ही पाहू शकता काजू कतली कट करून घेतली आहे. किती मस्त टेक्स्चर आलं आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी काजू कतली बनून तयार होते. आणि जेव्हा आपण अशी काजू कतली घरीच बनवतो त्याची टेस्ट खूपच छान मिळते आणि जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो. आपण जेव्हा मार्केटमधून काजू कतली आणतो ती खूप दिवसाची असल्यामुळे ड्राय झालेली असते. अशा प्रकारे फ्रेश काजू कतली बनवून फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस खाऊ शकता. हे बघा किती मस्त मऊ काजू कतली झाली आहे. अशी गोड, एकदम सोपी आणि साखरेचा पाक न करता बनवलेली काजू कतली करून पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.